नमस्कार सर्वांना, सत्य मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत लातूर जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील जी आहे ती तालुका वाईज गावांची जी आहे ती नावं पाहणार आहोत। पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 2.0 दुसरा टप्पा। तर या योजनेमध्ये शेतकऱ्यांना जे आहे 75% ते 100% पर्यंत जी आहे ती सबसिडी दिल्या जाते। तर आपण यामध्ये जे आहे ती एकूण 10 तालुक्यांचा, लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर त्या 10 तालुके कोणते आहेत, त्या 10 तालुक्यामधील कोणते गावं निवडलेले आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। आपल्या चॅनलला जर सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब जरूर करा। तर चला आपण ते 10 तालुके कोणते आहेत ते पाहूया। सर्वात पहिला जो तालुका आहे तो आहे अहमदपूर। 2 नंबरला जो तालुकाचं नाव आलेला आहे तो आहे उदगीर। 3 नंबरला तालुका आहे औसा। 4 नंबरला तालुका आहे चाकूर। 5 नंबरचा जो तालुका आहे तो आहे जळकोट। 6 नंबरला तालुका आहे तो देवणी आहे। 7 नंबरला तालुका आहे तो निलंगा आहे। 8 नंबरला जो तालुका आहे तो रेणापूर आहे। 9 नंबरला जो तालुका आहे तो लातूर आहे आणि 10 नंबरला जो तालुका आहे शिरूर अनंतपाळ। तर यामध्ये 10 तालुके जे आहेत, या 10 तालुक्यामधील जी गावं आहेत ती गावांची जी आहे ती यादी आपण पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे आहेत आपण जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर या तालुक्यातील जे आहे आपण गावांची यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे देवकरा। पुढील गाव आहे हिंगणगाव। पुढील गाव आहे कोळवाडी। पुढील गाव आहे चिखली। पुढील गाव आहे किनगाव। पुढील गाव आहे दगडवाडी। पुढील गाव आहे केंद्रेवाडी। पुढील गाव आहे सोनखेड। पुढील गाव आहे होटाळा। पुढील गाव आहे हिप्परगा कोपदेव। पुढील गाव आहे पाटोदा। पुढील गाव आहे परचंडा। पुढील गाव आहे टाकळगाव काम। पुढील गाव आहे नागठाणा। पुढील गाव आहे लेंडेगाव। पुढील गाव आहे वैरागड। पुढील गाव आहे बोरगावखू। पुढील गाव आहे मावलगाव। पुढील गाव आहे सोरा। पुढील गाव आहे शन्नी। पुढील गाव आहे काळेगाव। पुढील गाव आहे आनंदवाडी। पुढील गाव आहे हळणी। पुढील गाव आहे तळेगाव। पुढील गाव आहे नांदुराखू। पुढील गाव आहे नांदुराबू। पुढील गाव आहे बेल्लूर। पुढील गाव आहे लिंगदाल। पुढील गाव आहे तेलगाव। पुढील गाव आहे सलगरा। पुढील गाव आहे अंजनीखू। तर आता जे आहे आपण लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील जे आहे आपण पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहिलेली आहे। एवढ्या गावांचा जो समावेश आहे तो नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसऱ्या टप्प्यामध्ये एवढे गावं आलेले आहेत। तर आता आपण जे पाहणार आहोत आहे जिल्हा लातूर, तालुका उदगीर। उदगीर या तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे होनी हिप्परगा। पुढील गाव आहे क्षेत्रफळ। पुढील गाव आहे हंगरगाकू। पुढील गाव आहे हेर। पुढील गाव आहे बोयाची वाडी। पुढील गाव आहे करडखेल। पुढील गाव आहे नावंदी। पुढील गाव आहे मोरतळवाडी। पुढील गाव आहे नळगीर। पुढील गाव आहे मुत्तलगाव। पुढील गाव आहे देऊळवाडी। पुढील गाव आहे चोंडी। पुढील गाव आहे कोदळी। पुढील गाव आहे धडकनाळ। पुढील गाव आहे बोरगावबू। पुढील गाव आहे गंगापूर। पुढील गाव आहे भाकसखेडा। पुढील गाव आहे हनुमंतवाडी। तर आता जे आपण पाहिलेलं आहे उदगीर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा लातूर, तालुका औसा। औसा या तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे भेटा। पुढील गाव आहे नाहोली। पुढील गाव आहे काळमाथा। पुढील गाव आहे उटीबू। पुढील गाव आहे लखनगाव। पुढील गाव आहे सत्तारधारवाडी। पुढील गाव आहे सत्तारधारवाडी लमानतांडा। पुढील गाव आहे हलदुर्ग। पुढील गाव आहे भरानपूर। पुढील गाव आहे भादा। पुढील गाव आहे बोरगाव। पुढील गाव आहे वडजी। पुढील गाव आहे अंदोरा। पुढील गाव आहे शिवली। पुढील गाव आहे वरवाडा। पुढील गाव आहे येल्लोरीवाडी। पुढील गाव आहे कोरंगळा। पुढील गाव आहे समदर्गा। पुढील गाव आहे येल्लोरी। पुढील गाव आहे रिंगाणी। पुढील गाव आहे बिरवली। पुढील गाव आहे टाका। पुढील गाव आहे अलमला। पुढील गाव आहे किनीनवरे। पुढील गाव आहे रामेगाव। पुढील गाव आहे मासुर्डी। पुढील गाव आहे गुळखेडा। पुढील गाव आहे चिंचोली काजळे। तर आता जे आहे आपण औसा या तालुक्यातील जे आहे पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा लातूर, तालुका चाकूर।
चाकूर या तालुक्यातील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे हाडोळी, पुढील गाव आहे जढाळा, पुढील गाव आहे बेलगाव, पुढील गाव आहे झरीबू, पुढील गाव आहे झरीखू, पुढील गाव आहे ब्रह्मवाडी, पुढील गाव आहे वाघोली, पुढील गाव आहे हळीखू, पुढील गाव आहे हनुमंत जवळगा, पुढील गाव आहे हिप्पळनेर, पुढील गाव आहे चापोली, पुढील गाव आहे हटकरवाडी, पुढील गाव आहे वडगावे, पुढील गाव आहे शेळगाव, पुढील गाव आहे संगाचीवाडी, पुढील गाव आहे चवळेवाडी, पुढील गाव आहे राचन्नावाडी, पुढील गाव आहे महाडोळ, पुढील गाव आहे सांडोळ, पुढील गाव आहे डोंगरज, पुढील गाव आहे रोहिणी. तर आता जे आहे आपण चाकूर या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा लातूर, तालुका जळकोट. जळकोट या तालुक्यातील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे घोणसी, पुढील गाव आहे धोंडवाडी, पुढील गाव आहे सुल्लाळी, पुढील गाव आहे चिंचोली, पुढील गाव आहे अतनूर, पुढील गाव आहे गव्हाण, पुढील गाव आहे मवापूर, पुढील गाव आहे शिवाजीनगर तांडा, पुढील गाव आहे गुत्ती, पुढील गाव आहे बोरगाव खू, पुढील गाव आहे एकुरका खू. तर आता जे आपण पाहिलेलं आहे जळकोट या तालुक्यातील जे आहे पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा लातूर, तालुका देवणी. देवणी या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे धर्मापुरी, पुढील गाव आहे वलांडी, पुढील गाव आहे अनंतवाडी, पुढील गाव आहे बोंबळीबू, पुढील गाव आहे टाकळी, पुढील गाव आहे बोंबळीखू, पुढील गाव आहे महादेववाडी, पुढील गाव आहे आचवला, पुढील गाव आहे शिवाजीनगर तांडा, पुढील गाव आहे बोरोळ, पुढील गाव आहे देवणीखू, पुढील गाव आहे आंबेगाव, पुढील गाव आहे गुरनाळ, पुढील गाव आहे सिंधिकामठ, पुढील गाव आहे गोंडगाव. आता जे आपण पाहिलेले आहे देवणी या तालुक्यातील जे आहे पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा लातूर, तालुका निलंगा. निलंगा या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती आता आपण पाहणार आहोत. सर्वात पहिले जी गाव आहे ते गुन्हेवाडी, पुढील गाव आहे आनंदवाडी शिको, पुढील गाव आहे वाडी शेडोळ, पुढील गाव आहे शेडोळ, पुढील गाव आहे वडगाव, पुढील गाव आहे सिंधी जवळगा, पुढील गाव आहे केळगाव, पुढील गाव आहे सावनगिरा, पुढील गाव आहे गुर्राळ, पुढील गाव आहे लांबोटा, पुढील गाव आहे तळीखेड, पुढील गाव आहे मसोबाची वाडी, पुढील गाव आहे माकणी, पुढील गाव आहे गिरकचाळ, पुढील गाव आहे वळसावंगी, पुढील गाव आहे काटेजवळगा, पुढील गाव आहे हंगरगा, पुढील गाव आहे संगरडीवाडी, पुढील गाव आहे कोयाचीवाडी, पुढील गाव आहे राजेवाडी, पुढील गाव आहे तगरखेडा, पुढील गाव आहे औराद, पुढील गाव आहे चन्नाशीवाडी, पुढील गाव आहे सावरी, पुढील गाव आहे सोनखेड, पुढील गाव आहे हैदरवाडी, पुढील गाव आहे निलकंठावाडी, पुढील गाव आहे बोळेगावखू, पुढील गाव आहे चिंचोलीसा, पुढील गाव आहे हरिजवळगा, पुढील गाव आहे साबितवाडी, पुढील गाव आहे हसोरीखू, पुढील गाव आहे हसोरीबू, पुढील गाव आहे वाडीह, पुढील गाव आहे हलसीहा, पुढील गाव आहे मुदगद रामलिंग, पुढील गाव आहे हत्तरगा हलसी, पुढील गाव आहे माळेगाव क. तर आता जी आपण पाहिलेली आहे ही निलंगा या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा लातूर, तालुका रेणापूर. रेणापूर या तालुक्यातील जे आहे पोकरा 2.0 मधील गावांची यादी आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे चांडगाव, पुढील गाव आहे मोठेगाव, पुढील गाव आहे घनसरगाव, पुढील गाव आहे हनुमंतवाडी, पुढील गाव आहे सेलुखू, पुढील गाव आहे खरोळा, पुढील गाव आहे रामवाडी, पुढील गाव आहे कुंभारवाडी, पुढील गाव आहे आनंदवाडी, पुढील गाव आहे गोढाळा, पुढील गाव आहे होटी, पुढील गाव आहे खलंगरी, पुढील गाव आहे सारोळा, पुढील गाव आहे कारेपूर, पुढील गाव आहे मोहगाव तलनी. तर आता जे आहे आपण रेणापूर या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा लातूर, तालुका लातूर. लातूर या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे पिंपळगाव आंबा, पुढील गाव आहे भोसा,
पुढील गाव आहे वाडी वाघोली, पुढील गाव आहे निळकंठ, पुढील गाव आहे वाघोली, पुढील गाव आहे खुंटेफळ, पुढील गाव आहे माटेफळ, पुढील गाव आहे कानडी बोरगाव, पुढील गाव आहे टाकळगाव, पुढील गाव आहे सेवदास नगर, पुढील गाव आहे तांदुळजा, पुढील गाव आहे सारसा, पुढील गाव आहे वांजरखेडा, पुढील गाव आहे वांजरखेडा तांडा, पुढील गाव आहे गाधवड, पुढील गाव आहे मसला, पुढील गाव आहे बोडका, पुढील गाव आहे वाकडी, पुढील गाव आहे गांजूर, पुढील गाव आहे रुई, पुढील गाव आहे दिंडेगाव, पुढील गाव आहे कासरजवळा, पुढील गाव आहे ढोकी, पुढील गाव आहे चिंचोली बल्लाळनाथ, पुढील गाव आहे गोंदेगाव, पुढील गाव आहे रामेगाव, पुढील गाव आहे कारसा. तर आता जे आहे आपण लातूर या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील जी आहे गावांची यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा लातूर, तालुका शिरूर, अनंतपाळ शिरूर अनंतपाळ पोकरा 2.0 मधील गावांची यादी आता आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे काबळगा, पुढील गाव आहे सरफराजपूर, पुढील गाव आहे तळेगाव बोरी, पुढील गाव आहे उमरदरा, पुढील गाव आहे बेवनाळ, पुढील गाव आहे बेवनाळवाडी, पुढील गाव आहे डोंगरगाव बोरी, पुढील गाव आहे अंकुलना सय्यद, पुढील गाव आहे अंकुलना राणी, पुढील गाव आहे बाकली, पुढील गाव आहे बिबराळ, पुढील गाव आहे हिसामाबाद. आता जे आपण शिरूर अनंतपाळ या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.